नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे क्रिएटिव्ह कमलेश यूट्यूब चॅनलमध्ये। आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेडफोन कशाप्रकारे रिपेअर करायचे हे बघणार आहोत। तर जेव्हा आपल्याकडे हेडफोन असतात आणि ते थोडेसे ब्रँडेड किंवा चांगल्या कंपनीचे असतात तेव्हा आपल्याला किंवा महागाचे हेडफोन असतात तेव्हा आपल्याला त्यांना रिपेअर करायची आवश्यकता पडते। तर या हेडफोनमध्ये काय झालं आहे की एक बाजूचा स्पीकर वाजत आहे, एका बाजूचा बंद आहे। जर स्पीकर खराब झाला असेल तर स्पीकर चेंज करूया किंवा खोलून बघूया काय झालं आहे। चला तर व्हिडिओ सुरू करूया। एका बाजूचा वाजत आहे, एका बाजूचा बंद आहे। खोलून बघूया काय प्रॉब्लेम आहे। तर फॉल्ट आपल्याला मिळालेला आहे। स्पीकर कदाचित व्यवस्थित असेल, वायर तुटलेला आहे। तर वायर आपल्याला सोल्डर करावा लागेल। मागच्या व्हिडिओमध्ये स्टँड बनवलेला होता, बघायचे असेल तर लिंक आय बटनमध्ये देतो।
आता आपण चेक करून बघूया सुरू झालं की नाही. आधी मी चेक करतो. तर दोन्ही साईडचे हेडफोन सुरू झालेले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेडफोन रिपेअर केले. तुम्ही पण अशा प्रकारे करू शकता. व्हिडिओ कशी वाटली लाईक कमेंट शेअर करा आणि सबस्क्राईब करून मराठी चॅनलला सपोर्ट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.